आजच्या व्हिडिओमध्ये तिळाची खलबत्त्यामध्ये कुटलेली कोरडी चटणी, सुकी चटणी, तोंडी लावणीचा एक प्रकार मी दाखवणार आहे। त्यासाठी तीळ स्वच्छ करून भाजून घेतलेली आहे। सगळ्यांना आपल्याला माहित आहे की तीळमध्ये आपल्याला कॅल्शियम जास्त प्रमाणामध्ये मिळत असतं। तर एक कॅल्शियमचा सोर्स म्हणजे गोळ्या घेण्यापेक्षा कॅल्शियमचा एक उत्तम सोर्स म्हणून आपण ही चटणी खाऊ शकतो। सोबत घेतलेल्या आहेत लसणाच्या सोललेल्या पाकळ्या, गरम तव्यावर खरपूस भाजलेल्या मिरच्या आहेत। या लाल मिरच्या आपण चवीनुसार घ्यायच्या आहेत। जेवढा तिखटपणा आपल्याला हवा असेल त्यानुसार आपण या कमी जास्त करू शकतो। आणि मीठ घेतलेलं आहे। मिक्सर ग्राइंडरमध्ये ही चटणी न वाटता मी या लोखंडाच्या खलबत्त्यामध्ये वाटणार आहे किंवा कुटणार आहे। तर त्यासाठी आपण आधी मिरच्या, मीठ आणि तीळ कुटून घेणार आहोत। लोखंडाचा खलबत्ता वापरण्यामागे एक कारण आहे की हा आयर्नचा एक उत्तम लोह, शरीराला आवश्यक असणारं लोह या खलबत्त्यामध्ये कुटल्यामुळे तिळाच्या चटणीमध्ये मिक्स होईल, जे आपल्या शरीरासाठी उपयोगी होऊ शकेल। या अनुषंगाने आपण या खलबत्त्यामध्ये ती चटणी कुटणार आहोत। मीठ, तीळ आणि मिरच्या या सगळ्या मी खलबत्त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत। या खलबत्त्याने आपण हे आता कुटून घेणार आहोत। तीळ आणि मिरच्या बऱ्यापैकी बारीक झालेल्या आहेत। आपण यामध्ये आता लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत आणि परत एकदा ते सगळं नीट मिक्स करून कुटून घेणार आहोत। तिळाची सुकी चटणी जी आहे ती थोडी जाडसर अशी मी कुटून घेतलेली आहे। आपण ती आता सर्विंग बाउलमध्ये काढणार आहोत। खलबत्त्यात कुटलेली बारीक केलेली तोंडी लावणीची लसूण आणि तिळाची सुकी चटणी तयार आहे। कच्चं तेल घालून, लोणच्याचं सार घालून पोळीसोबत किंवा जेवणामध्ये तोंडी लावणी म्हणून ही वापरात येऊ शकते। ही चटणी 15 दिवस चांगल्या पद्धतीने टिकू शकते। प्रवासामध्ये नेण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे। त्याचबरोबर उडीद पापड आपण भाजून जे खातो, तर त्या पापड्याचा चुरा जो आहे तो या चटणीमध्ये मिक्स केल्यानंतर तेल घालून अप्रतिम चवीचं एक मिश्रण तयार होतं, जे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडू शकतं। धन्यवाद।